नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांना कोरोनाची लागण झाली आहे. शरद पवार यांनी कोरोना लॉकडाऊनमध्ये नियमावलींचे पालन करून घरातच राहणे पसंत केले होते. त्यानंतर राज्यात मिशन बिगिन अगेन सुरू झाल्यानंतर त्यांनी हळूहळू राज्यात सक्रियपणे सहभाग घेत आपले दौरे केले. सुदैवानं कोरोनापासून ते दूर होते, पण तिसऱ्या लाटेत आता त्यांना कोरोनाची लागण झाली आहे. कोरोनाच्या तिसऱ्या लाटेत अनेक नेत्यांना दुसऱ्यांदा कोरोनाची लागण झाली आहे. यावेळी ओमायक्रॉनचा धोका देखील असल्यानं खबरदारी म्हणून कोरोना नियमावली व निर्बंध आणखी कडक करण्यात आले. तिसऱ्या लाटेत अनेकांना कोरोनाची लागण झाली, पण बेडची गरज किंवा रुग्णालयात दाखल होण्याची वेळ आली नाही. त्यामुळे विलगीकरणात राहूनच कोरोनावर नेते मंडळींनीही मात केली. आता शरद पवार यांना कोरोनाची लागण झाली आहे. त्यांनी स्वतः ट्विट करून याबाबतची माहिती दिलेली आहे. माझी कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आली आहे, मात्र काळजी करण्याचं कारण नाही. माझ्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मी उपचार घेत आहे, पण गेल्या काही दिवसांपासून माझ्या संपर्कात आलेल्या लोकांनी स्वतःची टेस्ट करावी आणि आपली काळजी घ्यावी असे आवाहन शरद पवार यांनी ट्विटरच्या माध्यमातून केलेलं आहे. या संदर्भातील आणखी अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.